Hi friends, once again welcome back in our educational channel, that is Precise Electronics. Friends, in today's video lecture we are going to study multimeter, the use of multimeter for the measurement of DC voltage, DC current and resistance measurement. First of all, multi means many. Meter is a measuring instrument. So this meter is used for the measurement of various electrical parameters such as DC voltage, AC voltage. It can be used for the measurement of DC as well as the AC current. It is used to measure the unknown resistance value. It is also used to measure the capacitance, inductance. It is also used to study the parameters of transistors, diodes, etc. The multimeter can be also used for the measurement of physical parameters such as temperature, intensity of light, etc. But friend, for that purpose we require a special component or special device that is known as transducer. So this transducer convert the physical parameter to electrical parameter, and then this electrical parameter can be measured by using multimeter. So friends, in this video lecture we are going to study how multimeter is used for the measurement of DC voltage, DC current and unknown resistance value. And friends, in this lecture we are using the two types of multimeters, that is analog multimeter and digital multimeter. First of all, analog multimeter. So friend, this is our analog multimeter. In this analog multimeter, the PMMC system is used. What is PMMC? That is permanent magnet moving coil. So this is a permanent magnet moving coil system, and this system is also known as diaxial movement. Diaxial is the name of the scientist. So this meter is known as PMMC, permanent moving coil, permanent magnet moving coil, and that is known as a diaxial. This meter is used for the measurement of resistance. This is the range for the resistance measurement, then current measurement, DC voltage, AC voltage. So by using this meter we can measure resistance, then we can also measure DC current, DC voltage and AC voltage. First of all, we are going to study DC voltage. One more meter is used, and that is digital multimeter. So this is our digital multimeter, in which the readings are available in discrete numerical form. They are available in discrete numerical form. This meter is digital multimeter. By using this meter we can measure the resistance. This is a resistance range which is marked in white color. Then HFE, that is a parameter of transistor. DC voltage can be also measured. This is the range for DC voltage. Then AC voltage, from 200 millivolt to 750 volt AC voltage can be measured by using this meter. The next, it is used for the measurement of capacitance, that is farad. Capacitance is measured in farad. So the capacitance can be also measured by using this meter. Then this is also used for the measurement of AC current, DC current, and this is a resistance measurement. So by using this meter we can measure resistance, parameters of transistors, DC voltage, AC voltage. We can also find out the capacitance value, DC as well as the AC current. First of all, we are using analog multimeter. How this multimeter is used for the measurement of parameters. First of all, we are going to study the voltage measurement. For voltage measurement, there is the range from 0.1 volt to 1000 volt. 0.1 volt. हे बघा, इथे 0.1 मार्क केले आहे. 0.1 पासून आपल्याला 1000 volt पर्यंत DC voltage मीटरची मेजर करता येणार आहे. फर्स्ट ऑफ ऑल, कसं इन्सर्ट करायचं आहे, मागच्या आपण स्टडी केलं होतं. कॉमन मीन्स ब्लॅक,
आणि इथे आपण यूज करतोय पॉझिटिव्ह म्हणजे रेड. सो ब्लॅक आणि रेड प्रोब आपण इन्सर्ट केल्यात. मीटर ऑफ कंडिशनला आहे, त्याला मी आता ऑन करतो आणि आपल्याला मेजरमेंट्स करायचं आहे व्होल्टेज. 0.5 पासून आपण मेजर, ॲक्च्युली 0.1 दिले पण आपल्याला 0.5 पासून पुढे स्टडी करायचं आहे. आपण 2.5ची रेंज घेतली. आता मेजरमेंट्स कसं करायचं, स्केल आपण स्टडी करू. तर स्केल इकडे बघा, तुमच्या लेफ्ट हँड साईडला हा पॉइंटर जिथे रेज झाला आहे तिथे 30 मार्क केलेले आहेत आणि ते मिरर आहे एक, आणि मिररच्या खाली आपल्याला मार्क केलं आहे 2, 4, 6, 8, 10, 50 ॲज वेल ॲज 250. म्हणजे हे काही आहे, दिस इज अवर स्केल. हे आपण घेतो आहे, ही आपली रेंज आहे, ही आपली रेंज आहे. आपण जी रेंज घेऊ त्या रेंजप्रमाणे आपल्याला त्या स्केलवरती मेजरमेंट्स करायचे. आता 2.5ची आपण रेंज घेतली, आपण 2.5 वरती हा रेस्ट केला आहे. 2.5च्या रेंजवरती आपल्याला मेजर करताना इथे अनफॉर्च्युनेटली 2.5ची स्केलच नाही आहे. मग आपण काय करू, तर आपण 250, 50, and 10ची स्केल घेऊन त्या 10च्या त्या स्केलला आपण 2.5ला कन्वर्ट करणार. कसं करणार, सोपं आहे. 250ची स्केल जर घेतली आपण, मी इथे आपलं हे 250 येणार, 250च्या स्केलवरती पहिलं रिडिंग जे आपलं मार्क केले ते प्रिंट केले ते 50, म्हणजे हा पॉइंटर जिथे रेज झाला रिडिंग येणार आपलं 50. इथे आलं तर 100, 150, 200, 250. मग 0 to 50 मधली जी डार्क जी मार्क केलेली पॉइंटर जो दिसतो आपल्याला इथे, ती आहे आपली 25. मग 25, 50, 75, म्हणजे एका डिव्हिजनची व्हॅल्यू झाली 5 volt, मीन्स 1 division डिफ्लेक्शन गिव्ज 5 volt. 50ची जर आपण 10ची जर आपण रेंज घेतली असेल, म्हणजे हा जर इथे आपण 10वर ठेवला तर इथे आपल्या 10ची स्केल आहे. मग या स्केलवरती आपण मेजर करणार 10वरती. इथे तुमचा 0 to 2 मार्क केलं आहे, मधले झाला तो 1 झाला, तो 0 to 1 देर आर 5 divisions, म्हणजे 1 division इज इक्वल टू 0.2 volt. सो 1, 2, 3, 4 and so on. आपण 50ची रेंज घेतली तर काय करणार आता, इथे 50ची स्केल आहे मित्रांनो, मग या 50च्या स्केलवरती आपण मेजर करणार आहोत. मग इथे आपल्याला हे 10 झालं, 10, 20, 30, so on. 0 to 10 मधला आला 5, मग हे 5 volt होणार. 0 to 5 देर आर 5 divisions, सो 1 division डिफ्लेक्शन गिव्ज 1 volt, हे 1 volt मिळेल आपल्याला. 250ची स्केल घेतली, 250ची रेंज घेतली आपण, सो ऑब्विसली 250ची स्केल दिलेलीच आहे आपल्याला, आपल्याला डायरेक्ट मेजरमेंट्स करता येणार आहे. 25, 50, 75, 100 मग असे आपण बघितलं होतं. ते पुढे आपण बघतो आता 1000ची रेंज. 1000च्या रेंजवरती घेतला बघा, मी आता 1000ची रेंज सिलेक्ट केली आहे. आता काय करणार आपण, परत या स्केलला 1000साठी कन्वर्ट करणार. मी 10वरती जर मेजरमेंट्स केलं तर येणार रिडिंगला काय करायचं, 100ने मल्टिप्लाय करायचं. 50वर जर मेजर केलं मी, 50ची जर आपण स्केल घेतली तर 50च्या स्केलवरती ती रिडिंग येईल, त्याला 20ने मल्टिप्लाय करा. आणि 250च्या स्केलवरती जर मेजरमेंट्स केलं तर त्याला येणार रिडिंग्सला 4ने मल्टिप्लाय केलं की आपल्याला रिडिंग्स मिळणार आहे. सो दॅट इज व्होल्टेज मेजरमेंट. असं आपल्याला व्होल्टेज मेजर करता येतं. आता आपण काय करू मित्रांनो, इथे व्होल्टेज अप्लाय करूया. माझ्यासमोर इथे पॉवर सप्लाय आहे, तो पॉवर सप्लाय मी आता ऑन करतो. पॉवर सप्लाय इथे ऑन झाला आहे, तुम्हाला रिडिंग दिसत आहे 4.9 वगैरे आहे. इथे अननोन पोटेन्शियल आहे ॲक्च्युली, ते दॅट इज अननोन पोटेन्शियल, पण आपल्याला दिसतंय ते 4.9. आपण ते 4.9 volt आपण काय करूया, त्याला मी 5 करतो, राऊंड फिगर 5. सो अननोन पोटेन्शियल म्हणजे आपल्याला इथे अप्लाइड व्होल्टेज जे दिसतंय, आपण टेबल्समध्ये ते पूर्ण करू. अप्लाइड व्होल्टेज, अप्लाइड व्होल्टेज इथे आता मी मार्क करतो 5 volt. फर्स्ट ऑफ ऑल आपण स्टडी करतोय ॲनालॉग मीटर्सवरती. मी ॲनालॉग मीटर मी घेतो, 5 volt असल्यामुळे काय केलं, आता मी ही रेंज जी आहे ही रेंज आता सिलेक्ट करतोय 10ची, 50, 10, 10वरती मेजर करतोय. निगेटिव्हला मी निगेटिव्ह कनेक्ट करतोय. इथे मी बनाना पिन्स लावलेले, त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह पॉइंटर डिफ्लेक्ट झालाय, तुम्हाला दिसेल बघा पॉइंटर डिफ्लेक्ट झालाय. किती डिफ्लेक्ट झालाय आपण जरा चेक करूया. आपण रेंज घेतली आहे 10ची रेंज घेतली आहे. ऑब्विसली 10ची आपल्याला स्केलवरती मेजर करायचं आहे, म्हणजे आपली ही जी वरची स्केल जी आहे, मी मिररच्या खाली जी स्केल त्यावरती मेजर करायचं आहे. 4 आणि 4च्या वरती बरोबर तो मध्ये रेज झाला आहे बघा,
हे रीडिंग आलं आपलं 5, 4 मधला डार्क रीडिंग म्हणजे 5, आणि आपलं इथे रीडिंग आलं पहिलं ॲनालॉग व्होल्टेज, ॲनालॉग मल्टीमीटर वापरला, रीडिंग्स आलं आपलं 5 व्होल्ट, म्हणजे 5 व्होल्टला 5 व्होल्ट आहे. आता काय करूया आपण, द सेम रीडिंग जे आहे ते आपल्याला मेजर करायचं आहे डिजिटल मल्टीमीटरवरती. मी इथे डिजिटल मल्टीमीटर घेतो आणि त्याच्यावरती आता मगाचप्रमाणे रेड आणि ब्लॅक टर्मिनल्स त्याला कनेक्ट करतो. रेंज आपल्याला पहिल्यांदा सिलेक्ट करावी लागेल कनेक्ट करण्यापूर्वी. रेंज डी सी व्होल्टेज, रेंज घेतली 10 व्होल्ट, सॉरी 20 व्होल्ट, 20 व्होल्टवर आपण मेजर करतो आहे. इथे कनेक्ट केलं, ट्वेंटी व्होल्टवरती बघा, हा 20 व्होल्टवरती सिलेक्ट आपण ॲडजस्ट केला होता. 20 रीडिंग झालं आपलं 5, म्हणजे आपलं अननोन पोटेन्शियल जे होतं आपण त्याला तर माहिती आहे, रीडिंग्स आपण घेतले 5 व्होल्ट आहे. सो 5 व्होल्टला तुमचं रीडिंग आलं 5 व्होल्ट, 4.99 दॅट इज अप्रॉक्सिमेटली 5 व्होल्ट, म्हणजे बाय युझिंग डिजिटल मल्टीमीटर रीडिंग्स आलं आपलं 5 व्होल्ट. आता आपण दुसरं रीडिंग्स एक घेऊन बघूया. इथे थोडंसं व्होल्टेज मी वाढवतो, ती व्हॅल्यू घेतली आता मी 14.4 व्होल्ट, अननोन पोटेन्शियल इज 14.4 व्होल्ट. इथे माझा मीटर आहे डिजिटल मल्टीमीटरच आहे, त्याच्यावरच पहिलं आपली रीडिंग्स घेऊन बघू. मी जोडलेलंच आहे, रेंज आहे आपली 20 ची, ही बघा रेंज 20 वर आपण घेतलेलं आहे, 20 वर मेजर करतो आहे आपण. रीडिंग्स आलं आपलं 14.39, आपल्याकडे व्होल्टेज 14.4 आणि बाय युझिंग मल्टीमीटर DMM वी आर गेटिंग 14.42. सेकंड अप्लाइड व्होल्टेज 14.4, बाय यूजिंग डिजिटल मल्टीमीटर वी आर गेटिंग 14.42. आता आपण काय करतो, इथे डिजिटल मल्टीमीटरच्या ऐवजी आता मी ॲनालॉग मल्टीमीटर जोडतो. आता डिजिटल मल्टीमीटर्स काढू, ॲनालॉग मल्टीमीटर निगेटिव्ह आणि इथे पॉझिटिव्ह जोडतो आहे. काय होतं आहे बघा, काय झालं मित्रांनो, विचारत आता तुम्हाला दिसतंय बघा, काय पॉइंटर जो आहे हा पॉइंटर तुमच्या स्केलच्या बाहेर गेला. हे बघा इथे 10 मार्क केलं आहे, 10 पुढे गेला. हे असं काय झालं, कारण आपण रेंज घेतली आहे 10 व्होल्टची आणि रेंज आपली 10 व्होल्ट, मग अशीच रेंज आहे 10 व्होल्टची आणि अननोन पोटेन्शियल जे आपलं होतं ते आपलं होतं 14 व्होल्ट, म्हणजे त्यामुळे काय झालं हे रेंजच्या बाहेर गेलं. म्हणजे ॲक्च्युली काय करायला पाहिजे होतं, रेंज आपल्याला 50 ची घ्यायला पाहिजे. आपल्याला काय कन्क्लूड करता येईल, वेन वी आर युझिंग द मल्टीमीटर आपल्याला सगळ्यात पहिला हायर रेंज घेऊन मग लोअर रेंजला यायचं असतं. आता आपण मेजरमेंट्स करू आणि आपण त्या हायर रेंजचं काय कन्सिडर आहे ते कन्सेप्ट कन्सिडर करू. हे बघा आता हा पॉइंटर कुठे रेंज झाला आहे, 10 आणि हा पुढे 15 आहे, 15 पाठीमागे आहे बघा तो, एक डिव्हिजन पाठीमागे आहे, म्हणजे तो 14 आणि 15 मध्ये आहे, कारण आपण 10 रेंज घेतली, 1 डिव्हिजन इज इक्वल टू 1 व्होल्ट. सो 10 पुढे 4 डिव्हिजन तो डिफ्लेक्ट झाला आहे, सो 14 व्होल्ट. म्हणजे ॲनालॉग मल्टीमीटरमध्ये आपल्याला काय होतं, रिडिंग्स जास्त ॲक्युरेट मिळत नाही. मी 14 व्होल्ट आलं, अप्लाय होतं 14, अप्लाय केलेलं 14.4, आलं 14 व्होल्ट, मग 0.4 व्होल्ट काय झालं, तो आपल्या मीटरचा एरर आला, कारण 14 पुढे एक 15 मिळणार आहे, मधलं रिडिंग आपल्याला घेता येणार नाही, तो ॲनालॉग मल्टीमीटरचा ड्रॉबॅक आहे. आता आपण काय करू मित्रांनो, इथे मी जे इनपुट व्होल्टेज जे अप्लाय करतो आहे ते काय करतो, अननोन व्होल्टेज घेऊया आपण. मी इनपुट व्होल्टेज अप्लाय केलेलं आहे त्याच्यावरती काय करतो, एक पेपर टाकतो, वही टाकतो. मी आता आपल्याला अप्लाइड पोटेन्शियल कळलं नाही किती आहे, मी इथून काय करतो व्होल्टेज वाढवतो. डिस्प्ले आपण कवर केलं आहे, व्होल्टेज वाढवलं आहे, किती व्होल्टेज आहे आय डोंट नो, आपल्याला माहितीच नाही. म्हणजे आता ह्या अननोन पोटेन्शियल आहे. आता काय करायचं, आपल्याला मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्याला हायर रेंजकडे यायचं आहे. सगळ्यात पहिला आपण रेंज 1000 रेंज मी घेत नाही, कारण आपण 1000 व्होल्ट प्रॅक्टिकल्सला लॅबमध्ये यूज करत नाही. 250 रेंज घेतो आहे मी, 250 रेंजमध्ये आपण चेक करूया. इथे काय केलं, मी कनेक्ट करतो, मीटर जोडला, डिफ्लेक्शन मिळतं आहे काय, यस पॉइंटर डिफ्लेक्ट झाला आहे. किती डिफ्लेक्ट झाला आहे आपण चेक करूया. रेंज आहे आपली 250 स्केल घेणार आपण 250, आणि त्या 250 स्केलवरती 1 डिव्हिजन मीन्स 5 व्होल्ट. किती डिफ्लेक्ट झालं आहे आपण चेक करूया, 1 2 3 4 5
5 डिव्हिजन अप्रॉक्सिमेटली डिफ्लेक्ट झालं आहे तो. 5 डिव्हिजन म्हणजे साधारणपणे ते 25 व्होल्टच्या आसपास असेल, म्हणजे अप्रॉक्सिमेटली 25 व्होल्ट. ओके, मी इथे रिडिंग लिहितो. मी अननोन पोटेन्शियल, अप्लाइड पोटेन्शियल आय डोंट नो काय आहे ते, मी क्वेश्चन मार्क दिलं. बाय युझिंग अनालॉग मीटर रिडिंग आला आपलं 25 व्होल्ट. आता मी यूज करतो आहे डिजिटल मल्टीमीटर, तो कनेक्ट करतो. रेंज घेतली आहे 20, हे बघा 20, रिडिंग आलं 1 मीन्स इट इज आउट ऑफ रेंज, म्हणजे तुमचं अप्लाइड पोटेन्शियल जे आहे ते तुमच्या जी रेंज घेतली आपण त्या रेंजपेक्षा जास्त आहे. मग आपल्याला काय करायला लागेल, ऑब्व्हियसली रेंज वाढवायचे. आणि मग असेच म्हटलं होतं की आपल्याला काय करायचं होतं, हायर रेंजकडून लोअर रेंजला यायचं होतं. इथे आता रेंज बदलून रेंज घेतो 250 व्होल्टची. रिडिंग आलं 24.9, हे बघा 24.9. मी इथे रिडिंग देतो तर मी 24.9. आता काय करूया, आपला सस्पेन्स काढून टाकू. मग आपला अननोन पोटेन्शियल मी किती अप्लाय केलेलं ते आपण तो चेक करूया. 24.9 दिसतंय, हे बघा 24.9 वोल्ट आपलं पोटेन्शियल होतं. आपल्याला काय करायचं रिडिंग्स घेताना, इथे आता रिडिंग्स लिहितो मी, ते अननोन अप्लाइड पोटेन्शियल होतं आपलं 24.9. म्हणजे मित्रांनो लक्षात ठेवा, रिडिंग्स घेताना काय करायचं, वी हॅव टू सिलेक्ट द हायर रेंज. आणि मग आपल्याला काय करायची, रेंज कमी कमी करत जायचं, सो दॅट वी कॅन गेट फुल स्केल डिफ्लेक्शन. मी फुल स्केल डिफ्लेक्शन मिळालं तर एरर आपला कमी होणार आहे. सो दॅट इज व्होल्टेज मेजरमेंट. आपण अजून एक रिडिंग अप्लाय करू आणि त्यावेळेला इनपुट व्होल्टेज जे आहे मी खूप कमी अप्लाय करतो, खूप कमी ठेवतो. ते मी आपल्याला 2.5 रेंजवरती मेजर करायचं आहे. 1.7 व्होल्ट मी अप्लाय केलं आहे, इनपुट पोटेन्शियल 1.7 व्होल्ट. आपण आता मल्टीमीटरची 2.5 रेंज बघणार आहोत कसं घेता येईल ते. डिजिटल मल्टीमीटर नो प्रॉब्लेम, तुम्ही 250 रेंजवर ठेवलं आहे, 1.7 दिसतंय, पण आपल्याला रेंज बदलता येते. अजून खाली आपल्याला 20 रेंज आहे, इथे बघा 1.7 आलं होतं. आता आपला डिस्प्ले वाढला, डिजिट वाढला, आता 1.67 आलं. म्हणजे आपण काय घेतलं, वे आर नो मिंग टू वर्ड द मोर ॲक्युरसी, ॲक्युरेट आपल्याला जास्त रिडिंग्स मिळणार आहे. अजून खाली घेता येते का, यस 2 रेंज आहे आपल्याकडे, 2 रेंजला घेतलं. अजून डिस्प्ले वाढला बघा तुमचा, मग अशी पहिल्यांदा 2 डिजिट होते, 1 आणि पुढे 0.7, सेकंडला 1.6 आणि पुढचं डिजिट आलं. आता आपण 2 व्होल्टला तुमचं फुल स्केल आलं 1.680. मी काय केलं, रेंज आपण कमी कमी करत गेलो. मग आता इथे अप्लाइड व्होल्टेज आपलं 1.7 आहे. बाय युझिंग डिजिटल मल्टीमीटर वी आर गेटिंग 1.680. ओके, आता मित्रांनो आपण स्टडी करतोय अनालॉग मीटरवरती. मी ते अनालॉग मीटर जोडला, डिफ्लेक्शन ऑलमोस्ट नाहीच आहे. का नाही आहे, कारण आपण रेंज घेतली आहे 250 व्होल्टची. मग 250 व्होल्टच्या रेंजवरती ऑलमोस्ट डिफ्लेक्शन मिळणार नाही, कारण एक डिव्हिजन डिफ्लेक्शन म्हणजे आपल्याला 5 व्होल्ट मिळणार आहे आणि आपला अननोन पोटेन्शियल आहे 1.7. मग आता काय करायला लागेल, रेंज चेंज करायला लागेल. 250 आपण खाली येऊ 50, 50 रेंज घेतली, डिफ्लेक्शन झालं का, झालं. 2 डिव्हिजन डिफ्लेक्ट दाखवतो बघा तो, ठीक आहे. अजून आपण खाली येऊया, मी 50 मी आता 10 येतो, 10 यस इट इज नाऊ 1.8. पुढे 5 डिव्हिजन म्हणजे 1.8 झालं. आपल्याला 2.5 रेंज याच्यावरती आहे, ही बघा इथे इथे 2.5 रेंज आहे. मग आपण काय करूया, ही रेंज बदलून 2.5 येऊ. आता डिफ्लेक्शन तुमचं पॉइंटर अजून जास्त डिफ्लेक्ट झाला, मी फुल स्केल डिफ्लेक्शनकडे गेला तो. आता किती रिडिंग्स आहे, काय करायचं आपल्याला, सिम्पल 250 रेंज घ्यायची, 250 रेंजवरती मेजर करा आणि त्याला 100 डिवाईड करा. इट्स व्हेरी सिम्पल. मग ही ते 150 झाले, 150 नंतर हा 175 आहे पुढचा, त्याच्यापेक्षा एक डिव्हिजन कमी आहे, म्हणजे 170 व्होल्ट रिडिंग आलं 250 स्केलवरती. आपली रेंज आहे 2.5, मग त्या 170 काय करणार, आपण 100 डिवाईड करणार. मग रिडिंग आलं आपलं 1.7, रिडिंग आलं आपलं 1.7 व्होल्ट. ओके, सो दॅट इज DC व्होल्टेज मेजरमेंट बाय युझिंग मल्टीमीटर्स, बोथ अनालॉग अँड डिजिटल मल्टीमीटर्स. आता आपण स्टडी करणार आहोत करंट मेजरमेंट, सेकंड पार्ट आहे आपल्याला करंट मेजरमेंट. त्यासाठी काय करतो, इथे हे सर्किट आपण एक यूज करतो आहे, त्या सर्किटला आपण हा जो सप्लाय जो आहे तो इथे, हे बघा, हे मी सर्किट घेतले,
ऍक्च्युली हे सर्किट आहे किर्चॉफ्स करंट लॉचं, KCL. त्याला इथे मी इनपुट कनेक्ट करतो आहे पॉझिटिव्ह निगेटिव्ह प्रमाणे. आपण त्याला कनेक्ट करू पॉझिटिव्हला पॉझिटिव्ह, निगेटिव्हला निगेटिव्ह. इथे पॉझिटिव्ह जोडलं, निगेटिव्हला मी इथे निगेटिव्ह कनेक्ट करतो. आणि आता काय करतो, इथेमध्ये मी अरेंजमेंट केली आहे इकडे, या दोन टर्मिनस जे आहेत या दोन टर्मिनसमध्ये मला मीटर कनेक्ट करायचं आहे. इथे आपल्याला करंटची रेंज दिली 0 to 10 mA. आपण तो करंट आपण आपल्या सप्लायप्रमाणे ॲडजस्ट करणार आहोत. कारण तुम्हाला इथे टेबलमध्ये काय दिलं आहे, अप्लाईड व्होल्टेजच दिले आहे. बघा, अप्लाईड व्होल्टेज ॲनालॉग आणि डिजिटल, आणि आपण मेजर करतो आहे करंट मेजरमेंट. मग अप्लाईड व्होल्टेज का, कारण करंट काय आहे, इट इज प्रोपोर्शनल टू द अप्लाईड पोटेन्शियल. आपण ज्याप्रमाणे व्होल्टेज व्हेरी करू त्याप्रमाणे करंट आपला व्हेरी होणार आहे. आपण स्टडी करतो आहे. इथे आता मी व्होल्टेज जो आहे हे 5 V अप्लाय करू. म्हणजे 5 V किती करंट फ्लो होते तो आपल्याला स्टडी करायचा आहे या सर्किटमधला. इथे करंट मेजरमेंट्स कसं करायचं ते पहिलं बघू आपण ॲनालॉग मल्टीमीटर्सवरती. इथे DC व्होल्टेज इथे आपण मेजर केलं, DC व्होल्टेज त्या DC V बाजूला A पण लिहिले. बघा, DC V आणि A म्हटले, म्हणजे A म्हणजे एम्पियर, हे करंट मेजरमेंट. म्हणजे आपल्याला ती स्केल वापरायची आहे, स्केल बदलायची नाही आहे. आपण रेंज कुठली घेणार आहोत, करंटची घेणार आहोत. स्केल कुठली आली मित्रांनो, द सेम स्केल इज यूज्ड. मग त्या स्केलवरती मेजरमेंट्स करायचे. मी आता काय करतो, करंट मेजरमेंटसाठी हा करंटच्या पोझिशनला आणतो. 2.5 mA रेंज घेतली मी, 2.5 25 आपण ते घेणार, पुढे 0.25. आता आपण एवढा 0.25 म्हणजे 250 mA एवढा आपण करंट इथे अप्लाय करणार नाही आहोत. आपला करंट जो फ्लो होईल तो साधारणपणे 2.5 to 25 mA मध्येच असणार आहे. स्केल त्याप्रमाणेच कन्वर्ट करायची आपल्याला. 2.5 मी काय करणार आहे, 250 स्केलवरती मेजर करून त्याला 100 डिवाईड करेल. ओके, आता हे 2.5 स्केल घेतली. इथे मी आता मीटर्स कनेक्ट करतो, निगेटिव्ह पॉझिटिव्ह, पॉझिटिव्हला जोडलं. इथे निगेटिव्ह जी आहे, निगेटिव्ह प्रोब आहे, त्या निगेटिव्हला मीटरची मी निगेटिव्ह जोडतो. हे बघा काय झालं, याच्यामध्ये आता परत तुमचा रेंजच्या बाहेर गेलं. ओके, मग आपण काय करूया, इथलं व्होल्टेज मी कमी करतो. बघा, व्होल्टेज कमी करतो, करंट ऑब्व्हियसली कमी आला. बघा, हा बघा करंट वाढतोय, व्होल्टेज बाहेर गेलं करंट वाढतोय. इथे काय केलं, मी एक व्होल्टेज अप्लाय केले 3.3 V. ओके, चालतंय, आपला काही प्रॉब्लेम नाही आहे. अप्लायड व्होल्टेज इथे मी म्हणतो 3.3 V. करंट फ्लोईंग थ्रू ॲनालॉग मल्टीमीटर, मी करंट मेजरमेंट बायजिंग ॲनालॉग मल्टीमीटर. 2.5 आपण रेंज घेतली आहे, 2.5 स्केल घ्यायची आणि त्याच्यावरती मेजर करतो आहे. मी 250 स्केलवरती इथे 150 175 आणि पुढे साधारणपणे 2 divisions रिफ्लेक्ट झाल्या, म्हणजे 180 185 आणि 190 आसपास काही दाखवतो. हा बघा, इथे 190 म्हणजे डिवाइड बाय 100, सो इट इज 1.9 mA. मग करंट फ्लोईंग थ्रू दिस सर्किट बाय युझिंग ॲनालॉग मल्टीमीटर इज 1.9 mA. इट इज मिली एम्पियर. आता आपण डिजिटल मल्टीमीटर वापरतो. आता या मल्टीमीटरमध्ये वेगळी प्रोव्हिजन आहे. इथे कॉमनला मी कॉमन टाकली आणि करंटला इकडे बाजूला दिले. बघा, इकडे काही मीटर्समध्ये आपल्याला V ohm आणि करंट एकाच ठिकाणी मेजर करा, एकाच सॉकेट असतो इथे, टर्मिनल असतं, त्यात मेजर करता येतं. याच्यात आपल्याला वेगळं दिलं आहे. आता करंट मेजर करायचं आहे, रेंज जी आहे ती करंटची घेतो. इथे मी रेंज बदलतो आणि करंट घेतो. इथे मी आता 20 mA रेंज घेतली. बघा, 20 mA याच्यात जोडूया आपण. किती आला करंट, करंट आला 1.98 mA. मग अशी किती आला आपला 1.9 mA. ओके, सो बाय युझिंग डिजिटल मल्टीमीटर करंट आला आपला 1.98 mA. ओके, आता व्होल्टेज वाढवूया आपण, थोडे जास्त व्होल्टेज देतो मी 8.4. ओके, चालते, 8.4 V. द अननोन पोटेन्शियल इज नाऊ 8.4 V. करंट किती आला या मीटर्सवरती, 5.07. रेंज आहे आपली 20 mA. सो 5.07 ते लिहितो मी, 5.07 डिजिटल मल्टीमीटर, 5.07 mA. आता आपल्याला चेक करायचं आहे
एनालॉग मल्टीमीटर वरती रेड ब्लैक रेंजच्या बाहेर गेला ऑब्विस्ली, कारण का 2.5 ची रेंज आहे आपली, हे बघा 2.5 आणि मी तुमचा करंट होता 5.07, मग आता इथे आपल्याला 25, मग इथे पण आपल्या प्रिकॉशन्स काय घ्यायला हवं होतं, हायर रेंज टू लोअर रेंज 25 मिली एम्पियर, रेंज 25 मिली एम्पियरची, स्केल ऑब्विसली मग 250च्या स्केलवरती घेऊन आपण त्याला 10 डिवाईड करू, रिडिंग आला आपलं 50च्या पुढे स्लाइडली डिफ्लेक्ट झाला बघा 50, आपण ते 50 घेऊ, सो 50 डिवाइड बाय 10, कारण 250ची रेंज स्केल घेतली आपण, रेंज आहे 25, सो इट इज 5 मिली एम्पियर, सो दॅट इज करंट मेजरमेंट्स. मी आपण काय करतो, दोन्ही वेळेला करंट मेजरमेंट्स करताना आणि व्होल्टेज मेजरमेंट करताना प्रिकॉशन्स काय घ्यायची, आपल्याला हायर रेंज टू लोअर रेंज यायचं आहे इन सच अ वे दॅट वी कॅन गेट अ फुल स्केल डिफ्लेक्शन, म्हणजे जेवढं जास्ती असं डिफ्लेक्शन मिळेल तिथपर्यंत आपल्याला स्केल कमी करत यायचं. सो दॅट इज करंट मेजरमेंट अँड व्होल्टेज मेजरमेंट्स. आता मित्रांनो आपण स्टडी करणार आहोत रजिस्टन्स मेजरमेंट, आणि ॲक्च्युली रजिस्टन्स मेजरमेंट आपण ऑलरेडी स्टडी केलेलं आहे, पण आता आपण रजिस्टन्स मेजरमेंट स्टडी करतोय बाय युझिंग ॲनालॉग मल्टीमीटर ॲज वेल ॲज बाय युझिंग डिजिटल मल्टीमीटर. आता रजिस्टन्स मेजरमेंटच्या स्केल्स बघूया आपण कशा घ्यायच्यात. रजिस्टन्स मेजरमेंटला तुम्हाला या मीटरवरती मार्क केलेलं आहे, रजिस्टन्स घेतो मी, ते आता स्के रेंज घेतो, हे बघा इथे ही रजिस्टन्सची रेंज आहे, ही व्हाईट मार्क केली ऑफपासून पुढे, इथे क्रॉस आणि 1 दिलं आहे, पुढे क्रॉस अँड 10, 100, 1K अँड 10K मीन्स स्केल ज्याच्यावर आपण बघितली रजिस्टन्सची, तर मिररच्या वरती इकडे बघा तुम्हाला इथे इन्फानाईट आणि ओम मार्क केलं आहे बघा दिसतंय ओम, आणि 0 तुमच्या लेफ्ट राईट हँडकडे आहे. व्होल्टेज मेजरमेंटला तुमच्या लेफ्ट हँडला 0 होता, आता पॉइंटर 0 रेज झाला, इकडे तुमचा हा इकडे आला. आता काय करायचं आपल्याला, ही जी वरती जी स्केल दिसते ती एकच स्केल आहे, त्या स्केलवरती रिडिंग येईल दॅट इज आर रजिस्टन्स, त्याला इथे काय करायचं आपल्याला मल्टिप्लाय करायचं आहे. मग समजा आपण 1 हा 1 असेल, इथे जी रिडिंग येईल त्या रिडिंगला या स्केलवर रिडिंग जे मिळेल मल्टिप्लाय बाय 1 दॅट इज अवर रजिस्टन्स व्हॅल्यू ओम. समजा आता मी रेंज बदलून 10 घेतलं, सो दिस रिडिंग्स या स्केलवरती रिडिंग मल्टिप्लाय बाय 10, पुढे सेम मल्टिप्लाय बाय 100, मल्टिप्लाय बाय 1K 10K एक्सेट्रा, मी येणाऱ्या स्केलवरतीच रिडिंग पॉइंटर ज्या ठिकाणी रेस्ट होईल ती व्हॅल्यू त्याला काय करायचं, इथे दिलेल्या प्रॉडक्टने इथे दिलेल्या व्हॅल्यूने त्याचा मल्टिप्लाय करायचा, 10K 1K 100 10 आणि 1 त्याप्रमाणे आपण त्याला मल्टिप्लाय करणार आहे. आता आपण रजिस्टन्स मेजरमेंट्स करूया, हां इकडे डिजिटल मल्टीमीटर्स बघू आपण एकदा, त्याच्यावरती तुम्हाला इथे रजिस्टन्स मेजरमेंटची इथे इथे रेंज आहे, हे बघा इथे रेंज आहे 200 मेगा, आणि ते 200 म्हणजे 200 पासून 200 मेगावरून आपल्याला रजिस्टन्सची रेंज दिली आहे, इथे आपल्याला रिडिंग डायरेक्ट डिस्प्ले होणार आहे न्यूमेरिकल फॉर्ममध्ये. आपण आता मेजरमेंट्स करू, इथे एक रजिस्टर दिला घेतला आहे, 2 वॅटचा रजिस्टर आहे, त्याच्यावरती बँड आहेत ब्राऊन ब्लॅक आणि येलो, म्हणजे ब्राऊन म्हणजे 1, ब्लॅक म्हणजे 0 आणि येलो म्हणजे 10⁴, म्हणजे ब्राऊनचा 1, ब्लॅकचा 0, येलोचा 10⁴ ओम, मग ती व्हॅल्यू झाली 100 × 10³, म्हणजे तो आला 100 किलो ओम, म्हणजे हा रजिस्टर तुमचा जो आहे तो आपला आहे 100 किलो ओमचा 100 किलो ओम. ओके आता आपण चेक करूया, सगळ्यात पहिले मी चेक करतो डिजिटल मल्टीमीटरवरती 100 किलो आपल्याला माहिती आहे व्हॅल्यू त्याची किती आली ती, इथे काय करतो आता मी 200K रेंज घेऊन त्यावरती चेक करतो, हे बघा मी आता रेंज घेतलेली आहे 200 किलो मीटर्समध्ये, मी हा रजिस्टर कनेक्ट करतो, टू हंड्रेड किलोची रेंज होती, रिडिंग झाला आपलं 98.5 किलो ओम, रेंज आहे 200 किलो, रिडिंग आला 98.5. आता हा 98.5 थोडा एरर का आला, आपण स्टडी केलं होतं ते, दॅट इज बिकॉज ऑफ टॉलरन्स, याच्यावर चौथा बँडच नाही आहे, टॉलरन्स आहे आपला 20%, सो बाय डिजिटल मल्टीमीटर रिडिंग आलं आपलं 98.5 किलो ओम. आता आपण स्टडी करतो आहे बाय युझिंग
डिजिटल ॲनॅलॉग मल्टीमीटर. आता ॲनॅलॉग मल्टीमीटरवरती आपल्याला एक स्टेप पहिली करायची, एक प्रोसिजर आपली राहिली आहे, ती आहे आपली इथे झिरो ओम ॲडजस्टमेंट. आहे झिरो ओम ॲडजस्टमेंट, मग ते कसं करायचं ते पहिलं बघू. काय करायचं, इनपुट म्हणजे जे टर्मिनल्स जे आहेत, इनपुट टर्मिनल्स या शॉर्ट करायच्या, एकमेकांना कनेक्ट करायच्या. त्या कनेक्ट केल्यानंतर इकडे मी या शॉर्ट केल्यात, मीटरकडे जर तुम्ही बघितलं तर मीटर तुमचा झिरोवर नाही आहे, बघा झिरोपासून लांब आहे तो. आता काय करायचं, हा झिरो ओम ॲडजस्टमेंटने त्या मीटरला पॉइंटरला झिरोवर आणायचं, पॉइंटर झिरोकडे येतो आहे बघा. दॅट इज नोन एज नल ॲडजस्टमेंट, दॅट इज नोन एज झिरो ॲडजस्टमेंट. ओके, पॉइंटर आता परफेक्ट झिरोवरती आला. आता काय करायचं, आता तो रजिस्टर जो होता 100 किलो ओमचा, तो आता मी काय करतो, कनेक्ट करतो 100 किलो ओम. आता पॉइंटर कुठे रेज झाला आपण स्टडी करूया. पॉइंटर आपला रेज झाला आहे आता 10 वरती, 10 ना बघा, 10च्या थोडासा पलीकडे इकडे आला आहे, ठीक आहे. पण आपण तो 10 कन्सिडर करूया, 10 मल्टिप्लाय बाय 10 के मी वाली कुठे आली, 10 × 10 के म्हणजे 100 के बरोबर ना. 10 × 10 के मी ती व्हॅल्यू झाली आपली 100 किलो ओम. ओके, ॲनालॉग मल्टीमीटर्सवरती आलं. आता काय करूया आपण, दुसरा एक रजिस्टर घेऊया. हा एक रजिस्टर घेतो मी, याच्यावरती याच्यावर बँड आहेत ब्राऊन ब्लॅक आणि ऑरेंज. ब्राऊन ब्लॅक बघा, ब्राऊन ब्लॅक आणि ऑरेंज. आता चेक करूया आपण त्याला, ब्राऊनचंही व्हॅल्यू आली 1, ब्लॅकचा आला 0 आणि ऑरेंज म्हणजे 10³ ओम, म्हणजे ती व्हॅल्यू आली 10 × 10³ म्हणजे 10 किलो. गिवन रेजिस्टन्स आहे आपला आता हा 10 किलो ओमचा, इट इज 10 किलो ओम. आता आपण तो रजिस्टर जो आहे, रेंज जी आहे आपली ती तीच आहे, कनेक्ट करू आपण आणि मग चेक करू. रेंज घेतलेली आपण मल्टिप्लाय बाय 10 के. ओके, आता रीडिंग्स किती आहे बघूया आपण. पॉइंटर किती डिफ्लेक्ट झालं आहे, पॉइंटर डिफ्लेक्ट झालं आहे तुमचं इथे आता 0 आणि 1 मध्ये आहे बघा, 1 थोडासा पलीकडे आहे. मग आता आपल्याला काय करायला करता येईल, आपल्याला रेंज बदलता येईल. रेंज बदलू आपण, रेंज लोवर रेंजला येऊ. मी 1 के आलं, आता हा 10 वरती आला, हा बघा 10 वरती आलं, 10 × 1 के. पण याच्यामध्ये परत आपली एक गोष्ट काय राहिली, झिरो ॲडजस्टमेंट. म्हणजे जेव्हा आपण रेंज बदलणार तर प्रत्येक वेळेला काय करायचं आहे आपल्याला, झिरो ॲडजस्टमेंट करायचं आहे, इनपुट टर्मिनल शॉर्ट करायचे, पॉइंटर तुमचा झिरोवर आहे का चेक करा, झिरोवर नसेल शक्यतो नसेल बघा, झिरोचा थोडासा पाठीमागे येतो, त्याला काय करू आपण झिरोवर आणूया, थोडंसं पुढे घेऊ. ओके, आता तो झिरोवर आला, आता त्याच्यामध्ये आपल्याला मीटर टर्मिनलच्या मध्ये रजिस्टर कनेक्ट केला आणि पॉइंटर किती डिफ्लेक्ट झाला चेक करा. रेंज घेतली आपण मल्टीप्लाय बाय 1 के, रिडिंग आला आपलं 10, बघा पॉइंटर 10 रेज झाला 10 आणि रेंज आहे आपली इथे 1 के. सो 10 × 1 के मीन्स इट इज 10 के, म्हणजे आपली रिडिंग झाली याच्यावरती 10 किलो ओम. आता ऑब्विअसली बाय युझिंग डिजिटल मल्टीमीटर त्याच्यावर घेतला आपण, इथे आपल्याला रेंज घेतली आपण 200 केची, ती रेंज बदलून मी 20 केवर जातो, रेंज 20 के घेतली, रिडिंग किती आलं 9.86 किलो ओम. 20 केची रेंज आली 9.86, सो 9.86 किलो ओम. ओके, आता मित्रांनो काय करूया आपण, एक रजिस्टर घेतो मी, त्याची व्हॅल्यू किती आहे मुद्दा मला माहिती नाही आहे, त्याची व्हॅल्यू मला माहिती नाही आहे, आपण चेक करूया. मुद्दा मी उलटा ठेवला, हा तुमचा वायर बाउंड रजिस्टर आहे. आता आपल्याला चेक करायचं आहे, मी डिजिटल मल्टीमीटरवरती चेक करतो. हा मीटर घेतला आहे, त्याच्यावरती हा
रजिस्टर मी आता चेक करतो, हा जुना रजिस्टर काढून टाकतो. हा बघा हा रजिस्टर ज्यात मी ते कनेक्ट केले. ओके आता काय करायचं बघूया आपण इथे. आता रेंज घेतलेली आहे आपण 20 kg, रीडिंग आला आपला 0.98, म्हणजे 0.98 किलो ओम झाला तो, कारण किलोवर आहे ना तो, 0.98 किलो झाला. मग आता आपल्याला ही व्हॅल्यू पॉईंटमध्ये आहे, आपण काय करूया आता फुल स्केलकडे जाऊ, म्हणजे रेंज कमी करायची. ओके हा बघा आता हा आला 0.982, 0.983 किलो ओम. त्याच्या पुढे गेलो तर काय येईल, इन्फिनाइट येईल. हा बघा कारण तो रेंजच्या बाहेर जातोय. सो 0.98 किलो ओम हा आपला रजिस्टन्स व्हॅल्यू आली. मी इथे आता मी व्हॅल्यू लिहितो 0.983 किलो ओम. मी आता चेक करतो डिजिटल मल्टीमीटर ॲनालॉग मल्टीमीटरवरती. ॲनालॉग मल्टीमीटरला मी कनेक्ट केलं आहे. इकडे रिडिंग तुमचा बघा 1 वरती, कारण मी आता 0 करत नाही, कारण मी रेंज बदलली नाही आहे, रेंज तीच आहे, त्यामुळे 0 ॲडजस्टमेंटची गरज नाही आहे. रेंज बदलली की 0 ॲडजस्टमेंट. आता हा 1 आणि 2 मध्ये आहे. मग आता आपल्याला रेंज बदलता येईल का? यस येईल. 100 रेंजला जाऊ आपण, मी मल्टीप्लाय बाय 100. आता रेंज बदलली म्हणजे काय करायला हवं आहे, 0 ॲडजस्टमेंट, त्याला 0 ॲडजस्ट करूया आपण. मी टर्मिनस ह्या मगाचप्रमाणे इथे शॉर्ट करतो, इथे शॉर्ट करतो. 0 ॲडजस्टमेंट आहे का चेक करा. हा बघा पॉइंटर 0 पाठीमागे आहे, बरोबर ना. मग आता तो 0 आणूया. आला 0 आलं. आता मी रजिस्टर कनेक्ट करतो, ज्याची DMA व्हॅल्यू आली 0.983 किलो ओम. इकडे किती येते बघूया आपण. आता रेंज घेतली आपण मल्टीप्लाय बाय 100. ओके येणाऱ्या रिडिंगला आपल्याला 100 मल्टीप्लाय करायचे. पॉइंटर हे बघा 10 थोडासा तो पाठीमागे आहे. मी 5 पुढे आपण जर स्केल मेजर केल्या तर 6, 7, 8, 9 असा स्केल त्याच्यावरती मार्क केलं. हे लूज निघालं टर्मिनस, परत कनेक्ट करतो. लूज कॉन्टॅक्ट होतो तिथे. हा बघा हा 10 जो आहे हा 10 आणि 9 मध्ये रेज झालं आहे. म्हणजे आपण 9 घेतलं तरी चालेल, किंवा 9 आणि 10 म्हणजे मी 9.5 मल्टीप्लाय बाय 100 की झाले 950. मग तो आला व्हॅल्यू आपली, इथे 983 आला, इथे आला तो 950 ओम, इट इज 0.95 किलो ओम. आता तो किती व्हॅल्यू त्याची होती चेक करूया आपण. हे बघा तो रजिस्टर तुमचा आहे, सस्पेन्स आपण काढून टाकू आणि त्याला मी आता फिरवतो. व्हॅल्यू किती आहे बघा, 1 किलो ओम्स आहे. या रजिस्टर 1 किलो ओम्स होता आणि आपल्याला व्हॅल्यू आली 950 ओम, म्हणजे 0.95 ओम. आपल्या रजिस्टन्स व्हॅल्यू बरोबर आला. इथे गिवन रजिस्टर होता आपला 1 किलो ओम. सो फ्रेंड दॅट इज रजिस्टर मेजरमेंट्स. हे आपल्याला मल्टीमीटरवरती व्होल्टेज करंट आणि रजिस्टर मेजर करता येतो. बाकीचे पॅरामीटर जे आहेत, म्हणजे कॅपॅसिटन्स मेजर करायचा आपल्याला, म्हणजे कॅपॅसिटन्स मेजर करायचं आहे, त्यानंतर इंडक्टन्स स्टडी करायचं आहे, ट्रान्झिस्टरचे पॅरामीटर्स, हे सगळे पॅरामीटर्स आपण स्टेप बाय स्टेप नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर मी स्टडी करणार आहोत. सो फ्रेंड्स थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ लेक्चर. Bye, take care. In next video lecture, we are going to study the next practical of FYGC electronics, that is Kirchhoff's current law and Kirchhoff's voltage law. So friends, thanks for watching this video lecture. Bye, take care. See you again.